सगळीकडेन चवथीचे लार पातळा. गणेश भक्त चवथीचे तयारीक लागला. चवथीक 4 दीस असताना शुक्रारा दिवचलचे श्री शांतादुर्गा शिशु वाटिकेन गणपती पूजन सुवाळो मनयलो. चवथ कशी मनयतात ताचे बाल मनाचेर संस्कार जावचे म्हूण फाटल्या 25 वर्सांच्यान दर वर्सा चवथी पयलीं हे शिशु वाटिकेंत गणपती पूजन करून एका दिसाची चवथ मनयतात. सर्वदा गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती. दिवचलच्या श्री शांतादुर्गा शिशु वाटिकेन सकाळी गणपती बाप्पाची मूर्ती हाडून मूर्तीची स्थापना केली. उपरांत भटा वरवीं पूजा जाली. आरती जाले उपरांत माणकुल्या भुरग्यांनी बाप्पाची सेवा केली. बाप्पाक नैवेद्यूय दाखयलो. माणकुल्या भुरग्यांनी चवथीचो घोस्त काडलो. पळयात चवथीची झलक. शिशुवाटिका सुरू झाली आणि तेव्हापासूनच गणेश पूजनाची सुरुवात केली. गणेश पूजन म्हणजे अशासाठी की एक मुलांना माहिती व्हावी. अशी खूप काही षोडशोपचार पद्धतीने त्याची पूजा केली जाते असं नव्हे, तर मुलांना एक पूजा थोडक्यात माहिती व्हावी. त्यांची काय पूजेचं साहित्य असतं, साहित्य काय असावं याची थोडक्यात मुलाला माहिती होते. जरी आपण लहान वय म्हणतो पण ह्या बऱ्याचशा गोष्टी लहान वयात मुलं शिकून जातात आणि त्या कारणास्तव गणेशोत्सव आम्ही इथे साजरा करायला सुरुवात केली. की आता हे आमची 25 वर्ष झालेली आहेत शिशुवाटिकेला आणि अजूनही आम्ही हा कार्यक्रम खूपच उत्साहाने इथे साजरा करतो. त्याच्यानंतर मुलांना त्यांच्या आरती भजने इथे केली जातात. मुलांना नैवेद्याचं जेवण असतं आणि मुलं जेवून घरी जातात. मग जेवणात सुद्धा नैवेद्यात सुद्धा आपण काय काय वाढतो याची माहिती मुलांना इथे दिली जाते. तर असं थोडक्यात हे मुलांना खूप छान संस्कार होतील अशा पद्धतीने आम्ही इथे हा कार्यक्रम साजरा करतो. आणि गणेशोत्सवच नाही तर अनेक सण आम्ही इथे साजरे करतो. आता त्याच पद्धतीने जेव्हा मध्यंतरीचा काळ कोरोनाचा होता, पण त्या कोरोनाच्या काळात सुद्धा आम्ही आमच्या प्रथेत आम्ही बंद करू दिला नाही. तर ही आम्ही प्रथा खूप सुंदररित्या त्या कोरोनाच्या काळात सुद्धा आम्ही इथे छान कार्यक्रम साजरा केला. तर अशा पद्धतीने आमचा चालू असलेला हा कार्यक्रम, त्यामुळे आम्हालाही त्याचा खूपच सार्थ असा अभिमान आहे की आम्ही हा कार्यक्रम करतो आणि पुढे सुद्धा आम्हाला हे असंच छान पद्धतीने करायची इच्छा आहे. गोमंतक टीव्ही खातीर दिवचलच्यान तुकाराम सावंत.